हॅलो फ्रेंड्स, मी बालाजी चव्हाण स्वागत करतो आपलं यशप्राप्ती एज्युकेशन या आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, चला आपल्याला सॉल्व एक्झाम्पल पाहिजेत बघा. इथे इफ अल्फा अँड बीटा आर दी रूट्स ऑफ अबोव क्वाड्रॅटिक आर दी रूट्स ऑफ दिस क्वाड्रॅटिक इक्वेशन, देन फाइंड अल्फा प्लस बीटा आपल्याला आणि अल्फा इंटू बीटा फाइंड आउट करायचं आहे. काय फाइंड आउट करायचं आहे? अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. बघा मित्रांनो, हे क्वाड्रॅटिक इक्वेशन मला दिलेलं आहे. टू एक्स स्क्वेअर प्लस 6x मायनस 5 इज इक्वल टू 0 हे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे. मित्रांनो, मला अल्फा प्लस बीटा म्हणजे काय असतं? मायनस बी बाय ए, आणि अल्फा इंटू बीटा म्हणजे काय असतं? सी बाय ए. मला अल्फा अँड बीटा एबीसी फाइंड आउट करावे लागते. इज कंपेअरिंग विथ ax square plus bx plus c is equal to 0. ax square plus bx plus c बरोबर 0 सोबत मी काय करतो मित्रांनो? कंपेअर करतो. तर काय a is equal to येतं 2, b is equal to 6 and c is equal to minus 5. a is equal to 2, b is equal to 6 and c is equal to minus 5. Therefore अल्फा प्लस बीटा बरोबर काय असतं मित्रांनो? मायनस बी बाय ए असतं. मायनस 6 बाय 2 इज इक्वल टू मायनस. ठीक आहे. अल्फा इंटू बीटा काय असतं मित्रांनो? सी बाय ए. सी काय आहे? मायनस 5 बाय ए काय आहे? 2 मायनस 5. ठीक आहे. हेच आपल्याला विचारलेलं होतं. देअरफॉर अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू काय येतं? मायनस 3 अँड अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू काय येतं मित्रांनो? मायनस 5 बाय. ठीक आहे. हेच आपल्याला विचारलं. नेक्स्ट पहा, हा क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे. बघा, यासारखेच क्वेश्चन हे सॉल्व एक्झाम्पल मधील जर तुम्ही केल्याच्या नंतर प्रॅक्टिस सेट मध्ये तुम्हाला समजून जातील. बघा मित्रांनो, द डिफरन्स बिटवीन द रूट ऑफ इक्वेशन इज 7. ठीक आहे. हे जे इक्वेशन आहे एक्स स्क्वेअर मायनस 13x प्लस के, यांच्यातील डिफरन्स हे 7 मला दिलेला आहे. 7 दिलेला आहे. फाइंड के. के ची व्हॅल्यू मला फाइंड आउट करायची आहे. बघा मित्रांनो, मी काय करतो? पहिलं कंपेअरिंग विथ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 सोबत कंपेअर करतो. a इज इक्वल टू काय येतं मित्रांनो? 1, b इज इक्वल टू मायनस 13 अँड c इज इक्वल टू k. ठीक आहे. देअरफॉर बघा मित्रांनो, आता मला दिलेलं काय आहे? द डिफरन्स बिटवीन द रूट्स ऑफ इक्वेशन इज 7. ठीक आहे. लेट अल्फा कॉमा बीटा आर दी रूट्स ऑफ अबोव क्वाड्रॅटिक इक्वेशन. वरील वर्ग समीकरणाचे मित्रांनो मी काय म्हणतो? हे मुळे आहेत. ठीक आहे. वरील वर्ग समीकरणाचे हे मुळे आहेत. मीन्स अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू 7 दिलेला आहे. गिव्हन. ठीक आहे. काय आहे? गिव्हन. याला इक्वेशन नंबर फर्स्ट देतो, कारण दोघांमधील डिफरन्स हा 7 मला दिलेला आहे. त्याला घेतो मी इक्वेशन नंबर फर्स्ट. त्यानंतर मित्रांनो, मला माहिती आहे अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू मायनस बी बाय ए असतं. मायनस बी. बी काय आहे? मायनस 13. मायनस 13 बाय 1 बरोबर काय येतं? 13. मीन्स अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू काय येतं मित्रांनो? 13 येतं. मी घेतो त्याला इक्वेशन नंबर 6. ठीक आहे. याला इक्वेशन नंबर 2. अल्फा प्लस बीटा बरोबर काय येतं? 13. त्याला इक्वेशन नंबर 2. मित्रांनो, इक्वेशन फर्स्ट आणि सेकंडला जेव्हा ऑब्झर्व केल्याच्या नंतर तुमच्या काय लक्षात येतं? हे दोन लिनियर इक्वेशन आहेत इन 2 व्हेरिएबल. 2 चलातील रेषीय समीकरणे आहेत आणि तुम्हाला 2 चलातील रेषीय समीकरणे सॉल्व करता येतात. ठीक आहे. मी काय करतो? हे दोन चलातील रेषीय समीकरणे लिनियर इक्वेशन सॉल्व केल्याच्या नंतर अल्फा आणि बीटाच्या मला व्हॅल्यू भेटून जातील मित्रांनो. मी काय करेन? इथं मायनस आहे, इथे प्लस आहे, ऍड करतो. ऍडिंग इक्वेशन फर्स्ट अँड सेकंड ऍड केल्याच्या नंतर काय येतं मित्रांनो? फर्स्ट आहे अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू 7. अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू 13.
विजिबल आहे का कोणाला? विजिबल आहे, दिसते पूर्ण. प्लस बीटा माइनस बीटा गेट कॅन्सल, मीन्स 2 अल्फा इज इक्वल टू 20. मीन्स अल्फा इज इक्वल टू काय येतं मित्रांनो 20 डिवायडेड बाय 2. अल्फा इज इक्वल टू येतो 10. अल्फा इज इक्वल टू काय आलेलं आहे 10. पुट अल्फा इज इक्वल टू 10 इन एनी इक्वेशन, कोणत्या एका इक्वेशन मध्ये टाका, फर्स्ट किंवा सेकंड. पुट अल्फा इज इक्वल टू 10 इन इक्वेशन फर्स्ट, मी इक्वेशन फर्स्ट मध्ये टाकतो मित्रांनो. इक्वेशन फर्स्ट आहे अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू 7, मीन्स 10 मायनस बीटा इज इक्वल टू 7. देयरफॉर बीटा इज इक्वल टू काय येतं मित्रांनो 10 मायनस 7, बीटा इज इक्वल टू येतो 3. बीटा इज इक्वल टू 3. बीटा इज इक्वल टू 3. ठीक आहे. अल्फा इज इक्वल टू 10 अँड बीटा इज इक्वल टू 3 आर दी, सॉरी अल्फा आणि बीटा फाइंड आउट केलेले, पण मला के फाइंड आउट करायचं आहे मित्रांनो. मला अल्फा इंटू बीटा माहिती आहे. अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू काय असतं सी बाय ए असतं. अल्फा आलेला आहे 10, बीटा आलेला आहे 3 इज इक्वल टू सी. सी मीन्स काय आहे के अँड ए मीन्स आहे 1, मीन्स 30 इज इक्वल टू के. के इज इक्वल टू काय येतो 30. ठीक आहे. आपल्याला के चीच व्हॅल्यू फाइंड आउट करायला सांगितलेली होती आणि आपण सॉल्व्ह केलेलं आहे. बघा मित्रांनो, हा क्वेश्चन पाहिल्याच्या नंतर आपल्याला या क्वेश्चन मध्ये काय कंडिशन दिलेली आहे ते पाहायचं. डिफरन्स दिलेला आहे, डिफरन्स बिटवीन द रूट्स ऑफ इक्वेशन इज 7. दोन रूट्स मधील डिफरन्स 7 दिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे, त्यावरून मी अल्फा आणि बीटा हे दोन रूट्स घेतो आणि तुम्हाला माहिती आहे अल्फा ग्रेटर असतो बीटा पेक्षा, म्हणून अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू 7 घेतलेला. ठीक आहे. बीटा मायनस अल्फा इज इक्वल टू 7 नाही, तर अल्फा मायनस बीटा इज इक्वल टू 7 घेतलेला आहे. त्यानंतर मला अल्फा प्लस बीटा माहिती आहे मित्रांनो, अल्फा प्लस बीटा मायनस बी बाय ए येतं, त्याप्रमाणे अल्फा प्लस बीटा आलेला आहे 30. हे दोन लिनियर इक्वेशन आलेले. हे दोन लिनियर इक्वेशन सॉल्व्ह केल्याच्या नंतर अल्फा आणि बीटाच्या व्हॅल्यू भेटतात. आणि दुसरी एक आपल्याला माहिती आहे अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू काय असतं सी बाय ए, कारण अल्फा बीटाच्या व्हॅल्यू विचारलेल्या नाहीत आपल्याला, रूट्सच्या व्हॅल्यू विचारलेल्या नाहीत, आपल्याला के ची व्हॅल्यू विचारलेली आहे. त्यानुसार अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू सी बाय ए, मीन्स के इज इक्वल टू काय येतं 30. ठीक आहे. या प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट बघा, नेक्स्ट अल्फा अँड बीटा आर दी रूट्स ऑफ अबोव इक्वेशन, देन फाइंड. आपल्याला काय फाइंड आउट करायचंय मित्रांनो, एक मिनिट, इथे पूर्ण क्वेश्चन दिलेला नाहीये, क्वेश्चन पूर्ण दिलेला नाही, आपण पाहूयात क्वेश्चन. तोपर्यंत हा जो क्वेश्चन आहे, हा प्रिव्हियस क्वेश्चन तो पहा पुन्हा एकदा. एखाद्या वेळेस जीटीपी आमच्या ऑपरेटर कडून कधी कधी चुका होतात, तर माणूस हा चुकीचा पुतळा आहे मित्रांनो, आणि प्रत्येकाकडून चुका होत असतात. ठीक आहे. त्यामुळे तेवढं पॅनिक होऊन जाऊ नका. बघा इथे काय करायचं आहे आपल्याला, अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब आणि अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर फाइंड आउट करायचं आहे. बघा, फाइंड पहिलं अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब आणि सेकंड आहे अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. ठीक आहे. हे फाइंड आउट करण्या अगोदर मित्रांनो मी काय करतो, हे बघा, एक्स स्क्वेअर प्लस 5x मायनस 1 इज इक्वल टू 0 आहे. ठीक आहे. कंपेयर करतो, कंपेरिंग विथ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 सोबत मी कंपेयर करतो. त्यावरून काय येतं मित्रांनो, a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू 5 आणि c इज इक्वल टू -1. ठीक आहे. a इज इक्वल टू 1, b इज इक्वल टू 5 आणि c इज इक्वल टू -1. यावरून मी मित्रांनो अल्फा प्लस बीटा काढू शकतो. अल्फा प्लस बीटा असतं -b बाय a, त्याप्रमाणे -5/1 मायनस.
अँड अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू असतं सी बाय ए. सी आहे -1/1 ठीक आहे. अल्फा प्लस बीटा अँड अल्फा इंटू बीटा आपण फाइंड आउट पाहिलेलं आहे. बघा आता मित्रांनो, हा अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब याचा फॉर्म्युला आहे अल्फा प्लस बीटा चा क्यूब -3 अल्फा बीटा इन ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा. ठीक आहे. जर तुम्हाला क्रॉस व्हेरीफाय करायचा असेल तर तुम्हाला ए प्लस बी होल क्यूबचा फॉर्म्युला माहिती आहे. ए प्लस इथे अल्फा प्लस बीटा होल क्यूब आहे. ठीक आहे. अल्फा प्लस बीटा होल क्यूब हे यांचा फॉर्म्युला लिहून घ्या. त्यानंतर हे मायनस करा. हेच भेटून जाईल तुम्हाला अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. ठीक आहे. त्यानुसार मित्रांनो मला अल्फा प्लस बीटा माहिती आहे -5 चा क्यूब -120 किंवा याच्यामध्ये आताच नाही -5 चा क्यूब -3 इंटू अल्फा इंटू बीटा काय आहे -1 आणि अल्फा प्लस बीटा मायनस. ठीक आहे. -5 चा क्यूब -125 मायनस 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 काय तर मायनस -5×3=15 -104 काय आलेलं आहे मित्रांनो अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू आलेला आहे -140 त्यानंतर मित्रांनो अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. मित्रांनो या अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअरला मी काय लिहू शकतो अल्फा प्लस बीटा का स्क्वेअर -2 अल्फा बीटा -2 अल्फा बीटा इन ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा. ठीक आहे. -2 अल्फा बीटा इन ब्रॅकेट अल्फा -2 अल्फा इंटू बीटा -2 अल्फा इंटू बीटा. का कारण बघा हा ए प्लस बी होल क्यूब जो असतो ए प्लस बी होल स्क्वेअर त्याचा फॉर्म्युला काय असतो ए स्क्वेअर प्लस 2ab प्लस बी स्क्वेअर असतो. बरोबर आहे. ए स्क्वेअर प्लस 2ab प्लस बी स्क्वेअर. त्याप्रमाणे इथे अल्फा प्लस बीटा स्क्वेअर आहे आणि अल्फा प्लस बीटा स्क्वेअरचा फॉर्म्युला काय आहे मित्रांनो अल्फा स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर. ठीक आहे. म्हणजे याची व्हॅल्यू ही जी व्हॅल्यू आहे इथे पुट करतो मी. इथे पुट केल्याच्या नंतर काय येतं अल्फा स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर आणि हा -2 अल्फा बीटा. ठीक आहे. हा मायनस प्लस गेट कॅन्सल काय येतं अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. त्यामुळे हे लिहिलेलं आहे. ठीक आहे. बघा मित्रांनो अल्फा प्लस बीटा चा होल स्क्वेअर अल्फा प्लस बीटाचा होल स्क्वेअर काय आहे -5 चा होल स्क्वेअर -2 इंटू अल्फा इंटू बीटा काय आहे -5 चा स्क्वेअर प्लस 25 प्लस 2 इज इक्वल टू काय आहे 27 अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर काय आलेला आहे मित्रांनो 27 आणि अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब काय आलेला आहे -140. हेच तुमचा आन्सर आहे मित्रांनो. ठीक आहे. या प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे. समजलं असेल मित्रांनो क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता मित्रांनो आता जो नेक्स्ट लेक्चर मध्ये आपल्याला पाहायचं आहे तर नेक्स्ट लेक्चर मध्ये काय पाहायचं आहे बघा मित्रांनो नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण आतापर्यंत जे पाहत आलेलो आहोत की क्वाड्रॅटिक इक्वेशन आपल्याला दिलेलं असायचं आणि आपण त्यांचे रूट्स फाइंड आउट करायचं. बरोबर आहे. आता यापुढे काय करायचं आहे की तुम्हाला रूट्स दिलेले असतील. ठीक आहे. रूट्स दिलेले असतील आणि त्यावरून तुम्हाला क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायचं आहे. बघा टू ऑब्टेन अ क्वाड्रॅटिक इक्वेशन हॅव्हिंग गिव्हन रूट्स म्हणजे तुम्हाला जर रूट्स दिलेले असतील तर क्वाड्रॅटिक इक्वेशन कशा प्रकारे फाइंड आउट करायचं हे आपल्याला नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. तर नेक्स्ट लेक्चर मध्ये पाहूया. तोपर्यंत थँक्यू व्हेरी मच अँड हॅव अ